क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त काँग्रेस नगरसेवक प्रतिनिधी मंगेश कदम यांच्या पुढाकारातून महसूल कॉलनी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात तब्बल 150 रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान केले. देशभरात कोरोनाचा संसर्ग दिवसेंदिवस वाढत आहे. अशा परिस्थितीत कोरोना संसर्ग थांबवण्यासाठी आटोकाट प्रयत्न होत असले तरी लॉकडाऊन असलेल्या असल्यामुळे रक्ताचा तुटवडा प्रचंड वाढतो आहे. नांदेड शहर आणि जिल्ह्यात असंख्य रुग्णांना दररोज रक्ताची गरज असते, मात्र शासकीय रक्तपेढीसह खाजगी रक्तपेढीत रक्ताचा तुटवडा आहे. अशा परिस्थितीत देश सेवा करण्याच्या उद्देशाने पालकमंत्री अशोक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे नगरसेवक प्रतिनिधी तथा माजी पंचायत समिती सदस्य मंगेश कदम यांच्या वतीने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य मंगेश कदम, नगरसेविका ज्योती महिषा कदम, ॲडव्होकेट धम्मा कदम, सेवानिवृत्त नायब तहसीलदार नारायण कदम, माजी नगरसेवक गंगूबाई कदम, संतोष मुळे, बाळासाहेब देशमुख, दिगंबर मोरे, प्राध्यापक जे टी जाधव, श्रावण बनसोडे, सिद्धार्थ वक्तरे, गजानन फुलारी, संजय वाघमारे आदींची उपस्थिती होती. आज संपूर्ण जगात आपल्या भारतात जी हे कोरोनानं जे थैमान घातलेलं आहे त्याला आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्त जयंती तर उत्साहात साजरी करता येत नाही बाहेर, त्याच्यामुळं आम्ही रक्तदान देऊनच हे जयंती साजरी करून आपल्या देशवासी जे बांधव आहेत जे आज आपलं लॉकडाऊन असल्यामुळे संचारबंदी असल्यामुळे ते बाहेर येऊ शकत नाहीत, दवाखान्याचा प्रॉब्लेम आहे आपल्या राज्यात जिल्ह्यात, रक्ताचा तुटवडा असल्यामुळे आम्ही असं आमच्या परीनं का होईना आम्ही हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. साधारण किती लोक रक्तदान? साधारण 150-200 लोक इथं रक्तदान करतील. आम्ही जास्त काही आव्हान केलं नाही. सोशल डिस्टन्स असल्यामुळे आम्हाला कलेक्टर साहेबांनी परवानगी दिली आहे की बाबा सोशल डिस्टन्स ठेवा आणि जास्त लोक जमू नका, आणि त्याचंही आम्ही पालन करतो. आमचे नांदेडचे पालकमंत्री, आमचे नेते अशोकराव चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही रक्तदान करत आहोत. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब, आरोग्यमंत्री राजेश टोपे साहेब आज एवढ्या तळमळीनं, एवढ्या जिद्दीनं आज झटत आहेत, या कोरोना संकटाशी सामना करत आहेत. आमचे डॉक्टर आज माणसातला देव म्हणजे एक डॉक्टर, आपले सिस्टर कर्मचारी शासकीय आणि पोलीस अधिकारी, पोलीस बांधव, आज सर्वांना लक्षात आलं की बाबा माणसातला देव म्हणजे एक डॉक्टर आहे आणि आमच्याही काहीतरी कर्तव्य बनते. यामुळं याच्या अगोदर आम्ही धान्यवाटपाचा अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला होता आणि आता आम्ही रक्तदान करून बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही आदरांजली वाहतो. दादा मी सर्व आंबेडकरी जनता असो की बाबासाहेबांचा जयंती फक्त आंबेडकरी जनताच नाही तर सर्व भारत देशातले सर्व समाजातले नागरिक मोठ्या उत्साहानं साजरी करतात, परंतु हे आता आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बाबा कोरोनाचं संकट आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की बाबा आपल्या आपल्या घरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करावी आणि आपल्याला कोरोनाला हरवायचं आहे आणि 100% आपण कोरोना हरवणारच आहोत. आपल्या नांदेडचं आतापर्यंत एक बी पेशंट पॉझिटिव्ह झालेला नाही, म्हणजे आपलं काहीतरी असंच सर्व आपल्या महाराष्ट्रात देशात घडावं अशी आम्ही एक सर्वांना आपलं आवाहन करतो, अपेक्षा करतो की असंच राहावं. बाबासाहेबांकडे तथागत गौतम बुद्धाला आम्ही नतमस्तक होऊन ह्या देशावरचं ह्या जगावरचं संकट दूर व्हावं यासाठी वंदन करतो की आपण सर्वांनी आपल्या घरातूनच जयंती साजरी करावी आणि लॉकडाऊनचं एक आपण तंतोतंत पालन करावं आणि आपल्याला कोरोनाला 100% हरवायचं आहे आणि ते आता 50% तर झालेलंच आहे आणि आता 50% ह्या महिन्यात 100% होईलच.